हत्तीपकड मोहिमेबाबत झालेल्या बैठकीत पुढील चर्चाही पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत वनमंत्र्यांच्या दालनात होणार आहे. पाहूयात. त्यांच्या ह्याच्यामुळे तर तेव्हा फास्ट प्रोसेसमध्ये झाली 8 महिन्यात गेले सर्व हत्तींची पकड म्हणून झाली. आता एकच आमचा एक प्रश्न ना, जेवढे 7 हत्तींची पकड म्हणून आमची मागणी आहे. ऑर्डर कशामुळे दिली? एका हत्तीमुळे मृत्यू झालो त्यांच्या लेवलमध्ये अधिकार एवढा झाला की ज्या एखाद्या प्राण्यामुळे एखाद्याचा मृत्यू झाला तर त्याला पकडूची त्यांच्याकडे एकच अधिकार असा. आणि आतापर्यंत झालेली नुकसानी आणि उपाययोजना याच्यावर खर्च झालेला खर्च आणि तुमच्या हत्तीपकड साठी होणारा खर्च याचं कॅल्क्युलेशन करून बघा ना. तुम्ही शासनाला कशाला नुकसान करताय? तुम्हाला आदेश देऊन सुद्धा तुम्ही जर हत्तीपकड मोहीम राबवू शकत नाही तर मग काय काम करताय तुम्ही? आमच्याकडे वनम बांबू मोठे इतके लांब एका काठी असतात. लिंबूच्या काठ्यात हत्ती पळा पैसे खायचे धंदे आहेत तुमचे. लिंबू खंदक खोदणे, फेन्सिंग करणे हे तुम्ही बघा सांगा. आतापर्यंत लिंबूच्या काठ्यात हत्ती पळाचं बघा सांगा. विषय काय झाला माहितीये? खंदक मारायचा मग शेतकऱ्यांची जबाबदारी चर्चा नको ती प्रोसिडिंगमध्ये तुमच्या मी त्या शेतकऱ्यांनी सांगितलं की पोलीस पाटलाची आपल्याची आवश्यकता नाही वगैरे वगैरे ते तुम्हाला प्रोसिडिंग लागला जेणेकरून तुमच्या स्तरावर ते विषय क्लिअर होऊन जातील. मुद्दा असा आहे की तुम्ही जर शेवटचा पॉईंट सांगितला हत्तीपकडमध्ये अडचण काय तुमच्याकडे प्रशिक्षित कर्मचारी नाही. अफवा नाही. तुम्ही मागितलं कोणाकडे? कर्नाटक सरकारकडे मागितलं. तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना सांगून मोकळे करा जोपर्यंत कर्नाटककडनं आम्हाला प्रशिक्षित कर्मचारी मिळत नाही आलं तर तोपर्यंत आम्ही हत्तीपकड करून राबवू शकत नाही. मग गव्हर्नमेंट टू गव्हर्नमेंट बोलेल ना. पण चर्चा झाला. मी काय करतो पाहिजे उद्या पण मी जातो तिकडे मंत्रालयात जाऊन साहेबांसोबत बसून 2-3 लोक पण येऊ शकतो. हे सर्व शेतकरी वर्ग आहे त्याबद्दल स्पष्टपणे आम्हाला रिपोर्ट पाहिजे. त्यानंतर आम्ही स्पष्ट लिहून दिले होते पूर्ण खर्च महाराष्ट्रातून करणार. दुसरी गोष्ट आहे आणि सल्लागार एक्सपर्ट आहे त्या हत्तीच्या ते आम्हाला सांगितलं तुम्ही त्यांना तसे पत्रव्यवहार करा. कारण आम्हाला पण माहिती आहे कसे पुढे काय करायचं. डॉक्टर मनोहरन म्हणून रॉयल एलिफंट एक्सपर्ट आहे ते काय सांगितलं तुम्ही त्यांच्याकडे तसे पत्रव्यवहार करा. 2 वर्ष त्यांच्याकडे त्यांच्या कॅम्पवर त्याला प्रशिक्षण देऊन कुमकी हत्ती म्हणून परत तुम्ही 2 वर्षानंतर घ्या म्हणून. ठीक आहे. कारण हे साहेब केंद्रीय समितीला पण एक हाय पॉवर कमिटी म्हणून आहे तिथे सदस्य पण आहे. त्यांना भरपूर गोष्ट माहिती आहे कारण पूर्ण देशात काय काय घडतात म्हणून त्यांना माहिती आहे. म्हणून त्यांच्या शब्दावर जे आम्ही विश्वास करून पत्रव्यवहार केले होते.
शेवटी हे सर्व झाल्यानंतर आता सांगता आम्ही घेऊ शकत नाही. तो आता पुढच्या मार्ग काय मंत्री महोदय ते मंत्री सांगून करणे. आता मी उद्या जातो, काय अडचण नाही. पासून दोडामार्ग तालुक्यातील जवळपास 58 गाव या ठिकाणी शेतकरी शेती करत असताना हत्ती ज्या पद्धतीनं नुकसान करत आहे त्याचा उद्रेक अनेक वेळा ह्या तालुक्यामध्ये झालेला आहे. साधारणतः 2 महिन्यापूर्वी मोर्लेतील एक शेतकरी ह्याचा या ठिकाणी बळी गेलेला होता. त्या अनुषंगानं सतोदित हत्तींना पकड मोहीम हाती घ्या अशा प्रकारची मागणी वन विभागाकडे ह्या ठिकाणचे सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी करतच आहेत. मात्र शेतकऱ्यांनी ह्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये जोर लावलेला आहे. आज ह्या ठिकाणी 4 तास मगाशी CCF साहेबांच्या नेतृत्वाखाली ह्या ठिकाणी जी 30 तारीखची डेडलाईन दिलेली होती त्या अनुषंगानं जाब विचारण्यासाठी या ठिकाणी बैठक झाली आणि त्यांनी मान्य केलं की अजूनही सुद्धा आम्ही हत्ती पकड मोहिमेसाठी अंतिम टप्प्यामध्ये येणं गरजेचं आहे. तेवढी मुबलक साधन सामुग्री आमच्याकडे नसल्यामुळे आम्ही ह्या ठिकाणी कुठच्याही पद्धतीमध्ये 30 तारीखपर्यंत हत्तींना ह्या ठिकाणी प्रतिबंध करू शकत नाहीत. आणि त्याचाच एक भाग म्हणून ह्या ठिकाणी शेतकऱ्यांनी ह्या ठिकाणी उद्रेक केल्यानंतर त्यांनी ह्या ठिकाणी वनमंत्र्यांची ह्या ठिकाणी फोनवर बोलणी केली आणि ह्या ठिकाणी उद्यापर्यंत हत्ती पकड मोहिमेसंदर्भात जो प्रस्ताव आहे तो प्रस्ताव तुम्ही सादर करा. आमच्या स्तरावर उचित अशी कार्यवाही करण्यासाठी कर्नाटक राज्याच्या वन विभागाशी बोलणी करू आणि लवकरच हत्ती पकड संदर्भात पुढचं नियोजन करू अशा प्रकारचं आश्वासित ह्या ठिकाणी वनमंत्र्यांच्या मार्फत CCF साहेबांनी ह्या ठिकाणी शेतकऱ्यांना सांगितलं आणि ह्या ठिकाणची बैठक ह्या ठिकाणी आता आटोपती घेण्यात आलेली आहे. तुरी साहेब, एकंदरीत मगाच्या बैठकीनंतर आपण बघितलं की आंदोलन करते आणि काही शेतकरी आमने सामने भिडले. नेमके याच्यात काय विषय आहे? शेतकरी आणि आंदोलनकर्ते यांच्यामध्ये निश्चितच समन्वय आहे. मात्र फेन्सिंग संदर्भातल्या ज्या सूचना होत्या त्या सूचना मांडत असताना गैरसमज झालेले आहेत. कुठच्याही प्रकारे ह्या ठिकाणी वादविवाद कुठच्याही राजकीय पक्षामध्ये नाही. सर्वच राजकीय पक्षाचे ह्या ठिकाणी पदाधिकारी आहेत. शेतकऱ्यांबरोबर लोक ह्या ठिकाणची आहेत. आमचं एवढंच म्हणणं आहे सर्व राजकीय पक्षांचं, मगाशी शेतकऱ्यांचं आणि जे भिडले त्यांचं, की शेतकऱ्यांना लवकरात लवकर न्याय द्या. श्रेयवादासाठी कोणीही लढाई या ठिकाणी करू नये असं प्रकारचं मत आहे. आज दोडामार्गमध्ये हत्ती प्रश्नाविषयी जे आंदोलन झालं ते आंदोलन कोणा एका व्यक्तीचं किंवा एका पक्षाचं असं नव्हतं. सर्व पक्षीय, सर्व दोडामार्गचे शेतकरी यांचं सगळं आंदोलन होतं. या आंदोलनाविषयी आम्ही सर्व पक्षीय आपण सगळेजण पाठपुरावा करतोय. आम्ही लवकरच इकडचे स्थानिक आमदार दीपक भाई आणि आमचे पालकमंत्री नितेश राणे साहेब यांची आम्ही संयुक्त बैठक आम्ही घेतोय. सर्व पक्षांची मिळून बैठक इथे होणार आहे सिंधुदुर्गात. त्याच्यानंतर वनमंत्री आणि पालकमंत्री मिळून आपल्या इकडच्या शेतकऱ्यांची बैठक होऊन एक पॉझिटिव्ह डिसिजन लवकरच होणार आहे. पालकमंत्री या हत्ती प्रश्नाविषयी खूप गांभीर्याने हा विषय ते घेत आहेत आणि आमचं जे साहेबांचं आणि आमचं बोलणं होत असतं. साहेब याविषयी लवकरच काहीतरी आपण तोडगा काढू अशी साहेबांची भावना आहे आणि लवकरच हत्ती प्रश्न मार्गी लागेल अशी आशा बाळगतो. शेतकऱ्यांनी जे आंदोलन उभं केलं होतं, आज गेली जवळजवळ 22 वर्ष हत्ती दोडामार्ग तालुक्यामध्ये आहे. अतोनात असं नुकसान शेतकऱ्यांचं या ठिकाणी होत आहे आणि हे होत असताना ज्यावेळी मोर्लेमध्ये एका व्यक्तीचं त्यांनी हत्तीपासून तो बळी गेला, त्यानंतर जे मोठं आंदोलन झालं त्यामध्ये लोकांचा एक उद्रेक निर्माण झाला होता की एवढी वर्ष जो आम्ही त्रास सहन करतो तो त्रास त्यांनी त्या ठिकाणी व्यक्त केलेला होता. आणि त्याचवेळी या ठिकाणी सांगितलं गेलं की आपण येत्या 30 तारीखपर्यंत हत्ती पकड मोहीम राबवून या एका हत्तीला जे पकडण्याचे वरून आदेश झाले आहेत त्या हत्तीला पकडू अशी सांगितलं होतं. परंतु आज या ठिकाणी जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये जे कोल्हापूरचे शेफ आहेत त्यांनी सांगितलं की या संदर्भाची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिये संदर्भातला अहवाल सगळा तयार झालेला आहे आणि तो अहवाल येत्या 2 दिवसात आपण मंत्री महोदयाच्या समोर ठेवू आणि कर्नाटक सरकार आणि महाराष्ट्र सरकार असा जो धोरणात्मक निर्णय आहे हा धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी आवश्यक ते जे कार्य आहे ते आपण या ठिकाणी करून घेऊ असं त्यांनी या ठिकाणी शेतकऱ्यांना आश्वासित केलेलं आहे. आम्ही सुद्धा राजकीय व्यक्ती म्हणून सर्वपक्षीय राजकीय व्यक्ती या ठिकाणी आहोत. आम्ही सुद्धा आमच्या परीने या ठिकाणी माननीय दीपकभाई केसरकर असतील, माननीय नितेश राणे असतील, माननीय नारायण राणे साहेब असतील यांच्यापर्यंत विषय देऊन या राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्याकडे ही बैठक होऊन लवकरात लवकर हा विषय निर्णय व्हावा
यासाठी आवश्यक ते प्रयत्न करू. आमदार या ठिकाणचे स्थानिक आमदार दीपक केसरकर यांनी मुख्य वन संरक्षकावर आरोप केले होते की त्यांच्या निष्ठेमुळे दोडामार्गातील हत्ती प्रश्न जटिल बनला. याकडे तुम्ही कसं पाहता? प्रत्यक्षात असा विषय होता, ज्यावेळी गणेश नाईक साहेबांकडे मीटिंग झाली त्यावेळी ही हत्ती पकड मोहीम राबवण्यासाठी जी जबाबदारी होती ती जबाबदारी त्यांच्यावर दिलेली होती आणि जबाबदारी देत असताना ह्या 30 तारीखपर्यंत ती हत्ती पकड मोहीम राबवावी यासाठी जे आवश्यक काय विषय आहेत ते सर्व तुम्ही करावेत असं त्यांच्यावर नेमणूक दिलेली होती. परंतु आज तारीख 12 तारीखपर्यंत आज त्यांनीच स्वतः मान्य केलं की माझा अहवाल अजूनपर्यंत मंत्री महोदयाकडे गेलेला नाही. मग हाच विषय घेऊन ते बोलले होते की ह्या संदर्भात जी जबाबदारी दिली इतर कामं बाजूला सांडून याच विषयासाठी त्यांना नेमणूक केली होती. त्यामुळे हा जी प्रक्रिया आहे शेवटी मंत्री महोदय किंवा मंत्री निर्णय घेत असतात, तो अहवालावर निर्णय घेत असतात. त्यामुळे यांचा अहवाल गेला नाही, त्यामुळे ह्या कार्यवाही त्यांची दिरंगाई झाली. ह्या दिरंगाईमुळे ह्याला उशीर होतोय. या संदर्भात त्यांनी ती मागणी केली होती. याठे वनसंरक्षक कोल्हापूर यांनी या आंदोलनाला भेट दिलेली आहे आणि त्यांनी सविस्तर आत्तापर्यंत हत्ती पकड मोहिमेसंदर्भात ज्या काही त्यांनी जे काही प्रयत्न केलेले आहेत त्याची या ठिकाणी पद्धतशीर मांडणी या ठिकाणी केलेली आहे. कर्नाटक सरकारकडे त्यांनी मागणी केलेली होती की त्या ठिकाणी असलेली त्यांची हत्ती पकड मोहिमेसाठी असलेली कुमक या ठिकाणी दोडामार्ग तालुक्यामध्ये आपल्याला पाहिजे आहे आणि ती हत्ती पकड मोहीम राबवण्यासाठी ती आवश्यक होती. परंतु कर्नाटक सरकारचा त्याला प्रतिसाद मिळालेला नाही आहे. म्हणून येत्या 2-4 दिवसामध्ये आपल्या वनमंत्री यांच्या दालनामध्ये या ठिकाणचे सन्माननीय पालकमंत्री असतील, आमदार असतील यांच्या समवेत एक बैठक आयोजित केली जाणार आहे आणि त्या बैठकीमध्ये हत्ती पकड मोहिमेसंदर्भात योग्य तो निर्णय घेतला जाईल अशा आशयाचं पत्र या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे. आणि निश्चितच आम्हाला आशा आहे दोडामार्गवासियांना की ही हत्ती पकड मोहीम उद्याच्या झालेल्या बैठकीनंतर होईल अशी या ठिकाणी आशा आम्ही सगळ्यांनी बाळगलेली आहे. या ठिकाणी दोडामार्ग तालुक्यातील तमाम सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि शेतकरी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. सर्वांची जी इच्छा आहे की ती मागणी आहे हत्ती पकड मोहिमेची ती येत्या बैठकीमध्ये निश्चित स्वरूपात पूर्ण होईल अशी या ठिकाणी आम्ही सर्वजण आशा करतो. 12 जून 20-25 तारीखला एक शेतकरी लोकांसोबत एक बैठक घेतले होते. शेतकरी लोक हत्ती पकड मोहीम आजपर्यंत का चालू केलेली नाही म्हणून आक्रमक भूमिका घेतलेले होते. 2 तास सविस्तर चर्चा झाला. आम्ही आमच्या स्तरावर ऑफिशियली काय प्रयत्न केला हत्ती पकड मोहीम राबवण्यासाठी ते सर्व गोष्ट आम्ही समजून सांगितले होते शेतकरी लोकांना. तर ही शेतकरी लोक थोडा आक्रमक भूमिका घेतले होते. तुम्ही आजपर्यंत काय केलेलं नाही, 2 महिना झाला आदेश काढून तरीही तुम्ही काही केलेलं नाही, आम्हाला रिझल्ट पाहिजे म्हणून वारंवार हे आमच्या निदर्शन आणून दिले होते. नंतर शेवटी तुम्ही आता आमच्या वनमंत्री महोदयसोबत फोन करून साहेबांना सर्व गोष्टीबद्दल थोडा समजून सांगा आणि साहेबांच्या मत काय हे आम्हाला फीडबॅक द्या म्हणून लोक आम्हाला विनंती केले होते. त्यांच्या विनंतीनुसार आमच्या माननीय मंत्री महोदय, वनमंत्री महोदयसोबत बोलणं झालं. साहेब मला प्रस्ताव पाठवा, सविस्तर प्रस्ताव. मी पर्सनली कर्नाटक राज्यांच्या वनमंत्रीसोबत बोलून मी हत्ती लवकर पकडण्यासाठी मी प्रयत्न करतो म्हणून साहेब आश्वासन दिलेले. कोणत्या मुद्द्यावर आता लोकांचं समाधान शेतकऱ्यांचं झालेलं आहे त्यामुळे आता बैठक होती आठवत आता लोकांच्या मेन मागणी होते ताबडतोब मोहीम चालू करा, हत्ती पकडण्याची मोहीम आजपर्यंत मी चालू केलेली नाही. बट तरीही सर्वांना माहिती आहे आता आमच्या महाराष्ट्र राज्यात ते हत्ती पकडण्यासाठी आमच्याकडे कुमकी हत्ती नाही, मनुष्यबळ नाही. आम्ही कर्नाटक डिपार्टमेंट अवलंबून आहे म्हणून आम्ही वनमंत्री महोदयांना विनंती केल्यानंतर साहेब नक्की पुढच्या कारवाई करतो म्हणून आश्वासन दिले होते. ते आमच्या लोकांसमोर जाऊन शेतकरी लोकांसमोर मी जाऊन सांगितलं होतं साहेबांच्या आश्वासन बघा. साहेब थोडा समाधान व्यक्त. आता 2 दिवसात प्रस्ताव आम्ही पाठवणार सविस्तर. कारण काय आजपर्यंत आम्ही काय प्रयत्न केले होते हे सविस्तर माहिती देणे गरज आहे. ते सर्व गोष्टी नमूद करून आम्ही सविस्तर प्रस्ताव मंत्री महोदय 2 दिवसात पाठवणार. एकंदरीत साहेब 30 जून ही तारीख आहे हत्ती पकड मोहीम, त्या तारीखपर्यंत ही हत्ती पकड मोहीम होईल असं मला वाटतं नाही. बघा कधीही हत्ती किंवा वाघ पकडण्याचा आदेश देताना एक ठराविक कालावधी देणे गरज आहे. 2 महिना 3 महिना त्यानंतर पण हत्ती किंवा वाघ पकडलं नाही समजा पुन्हा आम्ही तारीख वाढून घेऊ शकतो. मुदतवाढ मिळते. मुदतवाढ मिळेल. नाही आता
बघा आम्ही पण खूप प्रयत्न केले होते तिकडे कोणतरी परमनंट फॉर वनपरिषद अधिकाऱ्यांना देणे गरजे म्हणून आम्ही पण आमच्याकडे खूप प्रयत्न केला, तरीही कोणी इच्छुक दाखल नाही. तरीही आम्ही पर्याय म्हणून काय केला तर वनपरिषदेरी संशोधन आहे तिथे आता नियुक्ती पण झाला, ट्रान्सफर पण झाला त्यांचा, आणि त्यांना आम्ही ते ॲडिशनल चार्ज देणार आहे. कारण काय त्यांना ऑलरेडी सावंतवाडी विभागाच्या भूगोलबद्दल चांगला माहिती आहे. कायमच चर्चेत असलेला दोडामार्ग तालुक्यातील हत्ती संकट हे आजही कायम आहे. मोर्ले येथे हत्तीच्या हल्ल्यात एका शेतकऱ्याचा निष्पाप बळी गेल्यानंतर इथले पालकमंत्री नितेश राणे यांनी त्या हत्तीला, म्हणजे तो ओमकार नामक हत्ती आहे, याला पकडण्याचे आदेश दिले. 30 जूनपर्यंत त्या हत्तीला पकडून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर करावे असे आदेश दिले होते. मात्र या गोष्टीला साधारण 2 महिने उलटून गेले तरीही त्या हत्तीला पकडण्याचे कोणतीही कार्यवाही झाली नाही. सुशेगात असलेला वन विभागाच्या विरोधात इथले जिल्ह्याचे सरपंच संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रवीण गवस व इथले शेतकरी यांनी या ठिकाणी 8 दिवसापूर्वी ठिय्या आंदोलन मांडले होते. त्यानंतर वन विभागाचे मुख्य वन संरक्षक व उपवन संरक्षक यांची या ठिकाणी बैठक घेतली जाणार आहे. त्यानंतर या हत्ती पकड मोहिमेसंदर्भात हा निर्णय जाणार आहे. आज हा दिवस उजळलेला आहे आणि आज या ठिकाणी बैठक पार पडलेली आहे आणि या बैठकीला आंदोलनकर्ते प्रवीण गवस व शेतकरी व त्याचे तालुक्यातील सर्व राजकीय पुढारी पण या ठिकाणी उपस्थित होते. आणि आज साधारण ही 3.5 तास बैठक चाललेली होती आणि या बैठकीला इथल्या पालकमंत्री नितेश राणे यांच्याशी चर्चा करून या कर्नाटकवर जे अवलंबून असलेले आपले फॉरेस्ट डिपार्टमेंट त्यांच्याशी चर्चा करून ही हत्ती पकड मोहीम राबविल असे आज या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. तरी आपण जर पाहिलं तर तालुक्यातील हत्ती संकट हे कायमच आहे. कर्नाटक जोपर्यंत होकार देत नाही तोपर्यंत ही हत्ती पकड मोहीम होणार नाही असं या ठिकाणी आपलं चित्र दिसलेलं आहे. आणि एकंदरीत बैठकीमध्ये मगाशी बघितलं तर हत्ती प्रश्न हा बाजूला राहतो, तर आंदोलनकर्ते आणि शेतकरी यांच्यामध्ये काहीतरी बाचाबाची झालेली आहे. हत्ती संकटाविषयी जे उपाययोजना चालू आहे त्यावरून त्यांच्यात काहीतरी शाब्दिक चकमक झाली, तीच आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळालेली आहे. तर एकंदरीत हत्तीचा प्रश्न पाहिला तर महाराष्ट्र सरकार आणि कर्नाटक सरकार जोपर्यंत कर्नाटक सरकार होकार देत नाही तोपर्यंत हत्ती पकड मोहीम होणार नाही असं एकंदर चित्र होतं. कोकण 7 लाईव्हसाठी लव परब, दोडामार्ग. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.